करो या मरो, हरलात तर घरी, जिंकलात तर या स्पर्धेमध्ये अजूनही तुम्ही तरतरीत राहाल. निर्मिक असोसिएट्स साठी थोडस कन्फ्युजन आहे. नाणेफेक जिंकले संजय स्मृतीने, क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. सामन्याला सुरुवात, विक्रम गोलंदाजी करेल. फुलटॉस बॉल सुरत्नने, रत्न दाखवलंय पहिलं. मगाच्या सामन्यामध्ये रत्न बाद झाला होता, हे रत्न यावेळेला मात्र झळकतंय. सुरत्न शिरगावकर हा युवा खेळाडू आहे, आपल्या नावाचा दमखम करतोय. हो, यावेळेला एक्सपिरियन्स, अनुभवाची शिदोरी घेऊन विक्रम नार्वेकर आपली कामगिरी करत असताना 4 अशी धावसंख्या, बिनबाद 4. पुढचा बॉल विक्रम कडून सुरत्न साठी आउटसाइड ऑफ स्टंप होता, 1 धाव मात्र वसूल केली आहे. 5 अशी धावसंख्या. निर्मिक असोसिएट्सला हा शेवटचा चान्स असेल, जिंकण्यासाठी जिंकावंच लागेल जर स्पर्धेत राहायचं असेल तर. वाईड बॉल, धावसंख्या वाढते 6 वरती. डॉट डिलिव्हरी पुन्हा एकदा. 4 चेंडूंचा खेळ संपलाय. 6 अशी धावसंख्या. 1 फटका आलाय सुरत्न कडून. नॉन स्ट्राईक एंडला आहे तो म्हणजे अक्षय मिस्त्री. कानमंत्र देतोय. विक्रमला अक्षय मिस्त्री खेळ असं वाटलं होतं, परंतु सुरत्न इनएक्सपिरियन्स आहे, त्याच्या समोर मात्र ठेवलाय. पण काय दमखम दाखवतोय सुरत्न, यांच्याकडून होते बहारदार कामगिरी. सुरत्न अर्थात शुभू का फलंदाजी करतोय. 10 अशी धावसंख्या पोहोचवतोय. शेवटचा बॉल या षटकातील. लेग स्टिकच्या बाहेरून नो बॉल येतोय, पुरेपूर फायदा वसूल करतोय. 2 धावाने धावसंख्या वाढवतोय. व्हॉट अ बॅटिंग. 12 अशी धावसंख्या. अजूनही 1 बॉल शिल्लक. 1 टू गो. त्या सर्वांचे आभार जे ज्या भरपूर लांबून गोल बॉल आपल्याला प्रोव्हाइड करतात, त्या सर्व लाईनमनचे आभार. विक्रम प्रेशर सुरत्न यांच्याकडून. हा फलंदाजाला गोलंदाजाला क्रिकेटला वय नसतं, एक्सपिरियन्स इनएक्सपिरियन्स काही संबंध नसतो, मेरिट वरती खेळायचा असतो. गोलंदाज कोण आहे पुढे बघणे गरजेचं नाहीये. धावसंख्या वाढते 14. पुन्हा एकदा माइंड गेम खेळतोय, शफल करतोय थोडासा. धावसंख्या 15 वरती वाढवली जाते. 5व्या बॉल वरती. ओ, शेवटच्या बॉल मध्ये मात्र बीट करण्यात यश विक्रम कडून येतोय. थोडीशी महागडी अशी ओव्हर. पहिल्या षटकामध्ये 15 धावा वसूल केल्या सुरत्नने. 10 या धावसंख्येवरती सुरत्न खेळतोय. संघाची धावसंख्या बिनबाद 15. कुठला अभिज्ञ गोलंदाजी करण्यासाठी तयार. नेक्स्ट डिलिव्हरी. दुसऱ्या ओव्हरचा पहिला बॉल टाकेल. आउटसाइड ऑफ स्टंप. अजूनही लाईन आणि लेंथ शोधतायत गोलंदाज. रात्र झालीये, पूर्ण रात्र सरली आहे. उशक काल होता काळ रात्र झाली म्हणण्याची वेळ आली आहे. ओ आणि आयुष्याच्या मशाली पेटवण्यासाठी सज्ज झालेले हे सर्व खेळाडू या ठिकाणी या मैदानावरती, काळ्या मातीच्या या मैदानावरती. ओहो, लेगस्टिकच्या बाहेर पुन्हा एकदा धावसंख्या 17 वरती पोहोचवली जाते. हा बनणार का खतरा संजय स्मृतीसाठी. अभिज्ञ नाटेकर यांच्याकडून येतोय परत एकदा. हा नक्कीच लेगस्टिकच्या बाहेर होता, परंतु पहिल्यांदाच साइड ऑन बॅटिंग करण्याचा प्रयत्न केला फलंदाज अक्षय मिस्त्री याने. ऑफस्टिकच्या बाहेर, लेफ्ट आउट सोडून दिला. पहिला सोडून दिला, जाऊ दिला. वाईड बॉल. धावसंख्या 18 वरती. सकाळी ओहो, यावेळेला मात्र बीट केलाय. अक्षय मिस्त्रीला सूर काही गवसला नाहीये, ते तारा काही छेडल्या गेल्या नाहीयेत त्याच्या बॅट मधून. चौकारांच्या तारा छेडणे गरजेचं होतं, परंतु यावेळेला गोलंदाज मात्र त्याला हेल्पिंग हँड देतोय, प्रोव्हाइड करतोय, हेल्प करतोय वाईडच्या स्वरूपात. धावसंख्या 19 वरती पोहोचवली जाते. 4 अवांतर धावसंख्या दिल्या 2 बॉल मध्ये. एकही बॅटने धाव येत नाहीये. वाईड बॉल. पुन्हा एकदा वाईड बॉल. ऑफस्टिकच्या बाहेर. 20 अशी धावसंख्या. ही 5वी अवांतर धाव असेल अभिज्ञ नाटेकर यांच्याकडून. 5वी अवांतर धावसंख्या.
नेक्स्ट डिलिव्हरी आत्ता मात्र येतोय खणखणीत ड्राईव्ह चौकारासाठी अक्षय मेस्त्री यांच्याकडून एक चौकार येतोय, वसूल केला जातोय पहिला चौकार, खातं सुद्धा खोलतोय. धावसंख्या 4 ने वाढते 24-24. नो लॉस. दुसऱ्या षटकामध्ये आक्रमक सुरुवात केली होती सुरत्नने. यावेळेला विक्रम बरकटतोय, पुन्हा कमबॅक करतोय. बॉल मात्र इथून तिथून तिथून इथून विक्रमला मात्र नाचवण्याचं काम करतोय. हा 1 टू गो 1 टू गो 24 अशी धावसंख्या दुसऱ्या षटकामध्ये. 1.5. पुढचा बॉल पुन्हा एकदा डॉट आलाय. अक्षय मिस्त्री 6 बॉल खेळले, 4 धावा फक्त केल्यात आणि बाकीच्या सगळ्या धावा म्हणजे 5 धावा या वाईडच्या मिळाल्यात. त्यामुळे 9 धावा मिळाल्या दुसऱ्या षटकामध्ये. तसं म्हटलं तर अभिज्ञाने कमबॅक करून दिलाय स्वतःच्या संघाला. अक्षयला मात्र जखडून ठेवलंय, साखळीमध्ये बांधून ठेवलंय आपल्या गोलंदाजीच्या माध्यमातून. 2 षटकात 24 धावा. तिसऱ्या षटकामध्ये सुरुवात होते. गोलंदाजीचा भार स्वीकारेल गोलंदाज यश घाणेकर. राईट आर्म राऊंड द विकेट मारा करेल आणि सामना करेल सुरत्न. आजच्या रात्रीचा हा युवा सितारा आहे सुरत्न. यासाठी खणखणीत ड्राईव्ह यावेळेला पाहायला मिळतोय सुरत्नकडून. वाखाणण्यासारखी फलंदाजी सुरत्नकडून पाहायला मिळाली, परंतु तो मॅच विनिंग परफॉर्मन्स होणे गरजेचं आहे. मिलिंद यांच्याकडून ती चूक होणार नाहीये. सेफ हँड्स म्हणून ओळखलं जातात मिलिंद. तिसऱ्या षटकामध्ये मात्र यश घाणेकर कमबॅक करून देतोय. संजय स्मृती ऑन टॉप. वाईड बॉल पुन्हा एकदा येतोय. वाईड बॉल. ज्याच्या गोलंदाजीमध्ये आहे धार त्यापैकी एक संघ आहे संजय स्मृती. आज आपण पाहिले जे टॉपचे संघ हो ब्रेक. यावेळेला मात्र खेळवलाय सुरत्नला खेळवलाय. पुढचा बॉल लेग स्टिकच्या बाहेरून आत आणण्याचा प्रयत्न. वाईड बॉल. धावसंख्या 26 वरती 26. आक्रमण करावं लागेल पुढच्या 3 बॉल वरती सुरत्नला. यावेळेला परत एकदा लेग ब्रेक करण्याचा, बॅकफुट ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न आहे. शफल होण्याचा प्रयत्न नाही दिसत आहे, परंतु बॅकफुट ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न दिसतोय. फुट मुवमेंट अजिबात नाहीये. एक धावही मिळत नाहीये. यावेळेला व्हेरिएशन आणि माहिती होता आता मात्र ऑफ ब्रेक येईल. 3 लगातार लेग ब्रेक त्याच्याकडून पाहायला मिळाले. 4था बॉल आलाय ऑफ ब्रेक आणि त्यावरती मिळतोय यश. सुरत्नला परतावं लागेल. फलंदाज बाद होतोय. संजय स्मृती इज ऑन टॉप. तिसरा सामना जिंकण्यासाठी तयार आहे का संजय स्मृती? कारण 26 गड्यांच्या मोबदल्यामध्ये धावसंख्या झाली आहे निर्मिक असोसिएट्स या संघाची. पहिल्या षटकात 15 धावा होत्या, तिसऱ्या षटकात 26 धावा. ही हालाकीची परिस्थिती. काय गोलंदाजी यश घाणेकर यांच्याकडून. पुढचा बॉल पुन्हा एकदा अनुराजला आज रात्रभर बॅट काही त्याची बरसली नाहीच आहे. 2 धावा दिल्यात. वॉट अ परफॉर्मन्स. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या गोलंदाजीसाठी. सुंदर गोलंदाजी. केवळ 2 धावा दिल्यात. वेळ इतका झालाय की हितचिंतक सुद्धा वाजवायला आळस करतायत. मित्रांनो, टाळ्या वाजवलात ना तर तुमच्यात तरतरी येईल, कारण रात्रभर जागायचंय आपल्याला. तो स्टॅमिना आपल्याकडे आहे प्रत्येकाकडे. काय परफॉर्मन्स दिला जातोय अंपायर्स कडून, काय परफॉर्मन्स दिला जातोय समालोचन कक्षाकडून, त्याच तन्मयतेने त्याच कॉन्सन्ट्रेशनने ही स्पर्धा पार पाडण्यासाठी सर्वांचं योगदान. पुढचा बॉल 4थ्या षटकातील पहिला बॉल टाकण्यासाठी तयार होतोय गोलंदाज आयुष आंबेडकर. राईट आर्म राऊंड विकेट. पहिला बॉल. धावसंख्या झाली आहे 30 या चौकाराने. पुढचा बॉल पुन्हा एकदा 6 चौकार 34 वरती पोहोचवली जाते. 4थ्या षटकामध्ये आयुष वरती केलाय प्रहार अक्षय मेस्त्रीने. माहिती का आपल्याला की 40-45 धावा सुद्धा डिफेंड होऊ शकतात. 43 धावा डिफेंड केल्यात मगाशी सुधीर भाई प्रतिष्ठानने. आपण आता पाहिलं 27 धावांवरती रोखलं एमडीने. त्यामुळे 40 धावा कंप्लीट करणे गरजेचं आहे. ते काम करताना दिसतोय अक्षय मेस्त्री. 38 वरती पोहोचवतोय. आयुष वरती करतोय आक्रमण. 38 फॉर लॉस ऑफ 1 विकेट. अक्षय मेस्त्री यांच्याकडून मात्र कामगिरी होते दमदार आणि नाव आहे अक्षय मेस्त्री. कामगिरी करतोय बहारदार. येतोय चौकार. संघाची धावसंख्या 38.
पुन्हा एकदा फुल टॉस, वाईड बॉल होता, सोडला असता तर, परंतु तो मात्र संधी गमवत नाहीये. चौकार वसूल केला जातोय. 42 सलग 4 चौकार येत आहेत 4 चेंडूवरती. धावसंख्या 42. आता मात्र मॅच मध्ये कॉम्पिटिटिव्ह टोटल करतोय की काय? अजून 2 बॉल आहेत. 50 पूर्ण करेल का? यावेळेला मात्र फटका चांगला आहे चौकारासाठी. नो चान्स फॉर द फिल्डर. 46 46 लॉस ऑफ 1 विकेट. व्हॉट अ बॅटिंग परफॉर्मन्स बाय अक्षय मेस्त्री. 5 चेंडूवरती 5 चौकार लावलेत. सलग 5 चेंडूवरती 5 चौकार. 6वा येईल का? येईल का? नाही नाही. हे दर्शन बांदेकर स्टाईल हो गया मित्रांनो. आपल्या सर्वांना माहिती आहे दर्शन बांदेकर सिंधुदुर्गचा शान, महाराष्ट्रातील एक ऑलराऊंडर बॅटर, गोलंदाज, बॉलर, आणि ज्याने गोवा आणि सिंधुदुर्ग मध्ये आणि मुंबईमध्ये ज्याचा नावाचा दबदबा केलाय तो गुणी खेळाडू दर्शन बांदेकर. याच्याविषयी सांगायचं झालं तर 13 वेळेला त्याने ओव्हरऑल क्रिकेटमध्ये 13 वेळेला त्याने 6 षटकार मारण्याची संधी आली होती. 6 षटकार 6 चेंडूवरती, परंतु तो 5च षटकार मारतो आणि शेवटच्या बॉलला फक्त प्लेट करतो. रिस्पेक्ट देतो, कारण त्या गोलंदाजाचा एक रिस्पेक्ट म्हणून एकदा दर्शन बांदेकर साठी खरोखरच सॅल्यूट आहे. क्रिकेटच्या या हिऱ्याला आमच्याकडून खरोखर सॅल्यूट आहे. अशा पद्धतीचे फलंदाज, अशा पद्धतीचे क्रिकेटवीर हे क्रिकेटची परिभाषा वाढवणारे आहेत. हे इतिहासामध्ये रोशन झालेले खेळाडू आहेत. रामदास स्मृती वर्सेस टीम फायटर पुढचा सामना आहे. रामदास स्मृती वर्सेस टीम फायटर. शेवटचे जे 3 सामने राहिलेत, शेवटचे 4 सामने हे फार इम्पॉर्टंट असतील. निर्मिक असोसिएट्स आपल्याला 47 धावांचं टार्गेट हे डिफेंड करावंच लागेल जर तुम्हाला या स्पर्धेत राहायचं असेल तर. 47 धावा पाहिजे आहेत विक्रमच्या संघाला, म्हणजे संजय स्मृती संघाला. 24 बॉल्स 47 रन्स. मगाशी आपण पाहिलं सुधीर भाई प्रतिष्ठान 53 धावा डिफेंड केल्यात. आणि आता जर निर्मिक असोसिएट्स जिंकली तर मात्र कहाणीमध्ये येणार ट्विस्ट. आणि म्हणून म्हणतो या सामन्यानंतर निर्मिक असोसिएट जिंकल्यानंतर मी अजून एक संधी देईन की कोणती 2 संघ हे क्वालिफाय होतील. 200 रुपयांचं प्राइज ऑन आहे. प्राइज पण कमी झालं ना. 500 होतं पण झालं का आता थोडीस दिसतंय एक संघ एखादा चान्स. चला 24 बॉल 47 धावांची आवश्यकता आहे. 47 रन्स टू विन 24 बॉल्स. एक कामगिरी 6 षटकार मारणे 13 वेळेला होणे हे फार मोठी गोष्ट आहे. अपील केला गेलाय परंतु एवढ्या लांब जाईल का? बॉल पायावर अजून एवढ्या लांब जाईल का? पण अपील मध्ये आत्मविश्वास कमी, उत्साह ज्यादा, प्रेशर हा माइंड गेम असतो क्रिकेटचा. धावसंख्या 1 ने खातं खोललं जात आहे. 45 धावा पाहिजे, 46 धावा पाहिजे, 23-46 12चं रन रेट. निर्मिक असोसिएट्सला आता मात्र चमत्कार करावा लागेल. यावेळेला चौकार जाईल का? तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण. व्हॉट अ फिल्डिंग परफॉर्मन्स. आयदर बॅटिंग असू दे किंवा फिल्डिंग असू दे, आपलं रत्न खणखणीत नाणं वाजवताना दिसतोय. सुरत्न डॉट डिलिव्हरी, चौकार वाचवलाय. पुढचा बॉल, नेक्स्ट डिलिव्हरी येईल पुन्हा एकदा. यावेळेला मात्र कोणताही चान्स नाही. प्रहार केलाय विक्रमने. विक्रम करतो गोलंदाजाला चक्रम. चौकाराने धावसंख्या वाढवतोय 5 वरती. नेक्स्ट डिलिव्हरी. आता बघा वाईड अँगल क्रिएट करण्याचा प्रयत्न. गोलंदाजावरती कसं प्रेशर येतं बघा. अक्षय मेस्त्रीवरती आलंय ते प्रेशर. 1 नो बॉल, 1 चौकार आला, 1 वाईड बॉल आला लगेचच. 600 धावसंख्या. 21-41. पुढचा बॉल स्ट्रेट टू द फिल्डर. 21-41 वरून 20-41. अजूनही मॅच ऑन आहे. 20-41. 20 बॉल 41 धावांची आवश्यकता. लेग स्टिकच्या बाहेर 20-40 म्हणजे 12ची रन रेट ठेवण्यासाठी मी मदत करेन असं म्हटलंय अक्षय मिस्त्रीने. 20 बॉल 40 धावांची आवश्यकता. हा शॉट मात्र सुंदर आहे. हा शॉट सुंदर आहे. प्रॉपर टायमिंग आहे आणि हा शॉट जॉन्टी शॉट पाहायला मिळाला आपल्याला. अर्सलान त्याच्या बॉडीचा वापर करून अशा पद्धतीचे शॉट बऱ्याच वेळेला खेळताना पाहिले. बरकटलाय अक्षय बरकटलाय. धावसंख्या 12 वरती पोहोचवली जाते. आता मात्र 19-35. संजय स्मृती मॅच मध्ये पुन्हा एकदा आपल्या संघाला विजयाकडे नेत असताना दिसतोय विक्रम नार्वेकर.
18 बॉल मध्ये 34 धावांची आवश्यकता आहे. तसं सोपं टार्गेट आहे, इझी टास्क आहे संजय स्मृतीसाठी. तिसरा सामना जिंकून जाईल का 2 नंबरला, कारण प्रथम क्रमांकावरती आहे सुधीर भाई, द्वितीय क्रमांकावरती आहे एमडी, परंतु एमडी ने 4 सामने खेळलेत, सुधीर भाईने 4 सामने खेळले आहेत आणि हा चौथा सामना असेल तो म्हणजे संजय स्मृतीचा. आणि तिन्ही संघ 3-3-3 असेच, इनफॅक्ट दोन सामने एमडी जिंकले, त्यामुळे तो तिसऱ्या क्रमांकावरती जाईल. जर हा सामना जिंकला तर संजय स्मृतीने नेव्हरदलेस निर्मिक असोसिएट्सला हा शेवटची संधी असेल. गोलंदाजीचा भार स्वीकारलाय. बॉलरचं नाव काय? पार्थिव वरवडकर यांनी. पार्थिवला आता मात्र कामगिरी करावी लागेल. पार्थिव अर्थात पवित्र, पार्थिव अर्थात पवित्र. आता मात्र फील्ड रिस्ट्रिक्शन संपले, हे पवित्रला पवित्र कामगिरी करावी लागेल. 18 बॉल 34 धावा आणि शॉट सुंदर मारण्याचा प्रयत्न, परंतु बॉलिंग मात्र सुंदर आहे पार्थिवची. पुढचा बॉल 17 चेंडू 34 धावा, पुन्हा 12च सरासरी आली आहे. हा एक धाव डिक्लेरेशनच्या स्वरूपात. वाईड बॉल +1, 2 धावा 17-32 अशी अवस्था. आता इक्वेशन आहे 17 चेंडू 32 धावांची आवश्यकता. पार्थिव पुढचा बॉल टाकेल, यावेळेला आतमध्ये आणण्याचा प्रयत्न, 1 धाव तर रोखू शकले नाहीत. 1 डी, एका धावेने मात्र थोडस नुकसान होणार नाहीये निर्मिकचं. चौकार जर लगावला गेला तर मात्र निर्मिकला प्रेशर येईल. 16 बॉल 31 धावांची आवश्यकता. 16 बॉल 31 धावांची आवश्यकता. पुढचे 4 बॉल हे डिसाइडिंग असतील, आयदर संजय स्मृतीच्या बाजूने किंवा और निर्मिक असोसिएट्सच्या बाजूने जाईल. पुढचा बॉल फुलटॉस. हा फुलटॉसचा वापर करून फायदा उठवलाय अभिज्ञ यांनी. नाटेकर अभिज्ञ कडून येतोय चौकार. 15 बॉल 27 धावांची आवश्यकता आहे. 15 चेंडू आणि 27 धावा. 15-27 टार्गेट अचिवेबल आहे, कम्प्लीट अचिवेबल आहे. यावेळेला मात्र चमत्कार रोखू शकेल. गोलंदाजी सुंदर होती, परंतु काय गोलंदाजी लेग स्टिकच्या थोडासा बाहेर गेला, अँगल क्रिएट केला होता. त्यामुळे आपण जर पाहिलं आउटसाइड द ऑफ स्टंप बॉलिंग करतोय, राऊंड ओव्हर द विकेट ज्याला म्हणतात, ओव्हर द विकेट केल्यामुळे अँगल क्रिएट झाला आणि हा बॉल गेला मिडल कडून लेग कडे थोडासा बाहेर आलाय. धावसंख्या 21 वरती पोहोचवली जाते. 15 बॉल 26 धावा. डिसिप्लिन थोडस कमी आहे, पार्थिवकडे आणि त्याचा फटका मिळतोय निर्मिक असोसिएट्सला. 15 बॉल 26 धावांची आवश्यकता. संजय स्मृती इज ऑन टॉप. संजय स्मृती जिंकण्यासाठी तयार आहे का? चौकार अभिज्ञ या नाटेकर यांच्याकडून. 14ला 21 धावांची आवश्यकता. मॅच आता मात्र संजय स्मृतीकडे येताना. घरी परतावं लागेल का निर्मिक असोसिएट्सला? आव्हान संपुष्टात येईल का? 14 बॉल 21 धावांची आवश्यकता. ओहो, एक डॉट डिलिव्हरी आला होता, परंतु 1 डी मिळालाय. 13 बॉल 20 धावा. 13 चेंडू 20 धावा. मॅच अजून सोडू नका. 13 चेंडू 20 धावांची आवश्यकता. जिंकण्याची जिद्द ठेवा शेवटपर्यंत दोन्ही संघासाठी. अभिज्ञ नाटेकर पुढचा बॉल चांगला आहे, फटका चांगला आहे, परंतु स्ट्रेट टू द फिल्डर. अजूनही एकही धाव मिळाली नाहीये, कारण 12 बॉल 20 धावा. मॅच रंगात आली आहे. आता मात्र 12 चेंडू आणि 20 धावांची आवश्यकता. 12 बॉल 20 धावांची आवश्यकता. काय होणार या मॅच मध्ये? निर्मिक असोसिएट्स घरी जाणार का? संघ मालक प्रदीप भाई हरजकर कदाचित आता वामकुक्षी घेत असतील घरी, परंतु उद्या सकाळी पाहतील जरासाठी गेला गेम, किंवा त्यांना ही गुड न्यूज सुद्धा येईल की आपण जिंकलोय. राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल अनुराज नाटेकर. सारं काही आता अनुराजच्या दारोमदार, परंतु समोर आहे विक्रम नार्वेकर. याला रोखणे म्हणजे भिंतीला रोखण्यासारखं आहे. 1 धाव. या भिंतीला पार करून तुम्हाला छेदावं लागेल आणि त्या यष्ट्यांचा वेध घ्यावा लागेल. पुढचा बॉल वाईड बॉल, नक्कीच लेग स्टिकच्या बाहेर. 11 बॉल 18 धावींची आवश्यकता.
अवांतर धावसंख्येने घात केलाय निर्मिक असोसिएट्सचा. नेक्स्ट डिलिव्हरी फटका चांगलाय. ओ हो हो, काय कमबॅक केला, काय कमबॅक केला. बॅकअप सुंदर. अनिकेतच्या हातामध्ये आपण स्टेअरिंग पाहतो. कधी कधी स्टेअरिंग जास्त फिरते तेव्हा ज्या पद्धतीने ड्रायव्हर कंट्रोल करतो त्याच पद्धतीने अनिकेत आंबेडकर यांच्याकडून ही क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. आपल्या गाडीला कंट्रोल ठेवलं आणि फिल्डिंग मध्ये चौकार आता वाचवलाय. 10 बॉल 18 धावांची आवश्यकता. वाईड बॉल या नाहक वाईड बॉल आहेत. हे नाहक वाईड बॉल नाहक धावा आहेत. हे तुम्हाला पराभवापर्यंत नेणाऱ्या धावा आहेत. 10 बॉल 17 धावा. विकेट्स मिळणे गरजेचं आहे यावेळेला मात्र. हो हो, शेवटच्या क्षणापर्यंत वेल ट्राय मित्रा. सुरत्न हे नाणं खणखणीत वाजतंय आज. सुरत्न चौकार वसूल केलाय. 9 बॉल 13 धावा. संजय स्मृती परत एकदा या चौकाराने कमबॅक करतोय आणि मॅच मध्ये येतोय परत एकदा विक्रम नार्वेकर. पुढचा बॉल नो बॉल. पंचांचा इशारा येतोय. नो बॉल 2 धावा. अनुराज नाटेकर यांच्याकडून होते गफलत. ओरामचा बादशाह अनुराज वनडे नाहीये का? ओके, एकच धाव मिळते. धावसंख्या 1 ने वाढते 35. 9 बॉल 12 धावांची आवश्यकता. अनुराज नाटेकर अंडरआर्म मध्ये मात्र थोडासा कामयाब होत नाहीये आणि तितकं चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी पाहायला मिळते अनिकेत यांच्याकडून. अनिकेतच्या माध्यमातून डॉट डिलिव्हरी. 8 बॉल 12 धावा. 2 डॉट बॉल मॅच मध्ये रंगत आणू शकतात. हो हो, परत एकदा नो बॉल. फिल्डिंग मात्र सुंदर आहे. विकेट किपरने काम चोख केलंय. नो बॉल. नक्कीच 2 धावा झाल्या असत्या पण 1 धाव वाचवली किपरने अर्थात अक्षय मिस्त्रीने. धावसंख्या 8 बॉल 11 धावांची गरज. 8 बॉल 11 धावांची आवश्यकता. निर्मिक असोसिएट्स मैदानाच्या बाहेर म्हणजे टुर्नामेंटच्या बाहेर जाणार का? ओ, काय क्रिएट केलाय अँगल. ही कोणती सिच्युएशन आहे आणि अनुराज सारखा क्षेत्र एक्सपिरियन्स चुका करताना दिसतोय. चुकीला माफी नाहीये. 8 बॉल 10 धावा. 8 चेंडू 10 धावा. चौकार वसूल केलाय. स्लोअर डिलिव्हरी. आजा मेरे गाडी में बैठ जा ये कहता हुआ ये बॉल था आणि त्या गाडीमध्ये स्वार झालाय तो फलंदाज विक्रम नार्वेकर. 7 बॉल आणि 6 धावा. मॅच संपल्यात जमाय कारण संजय स्मृती इज ऑन टॉप. 7 बॉल आणि 6 धावेची आवश्यकता. परत एकदा येतोय खणखणीत ड्राईव्ह. डबल शॉट लागतोय परंतु गॅप मध्ये या चौकाराने संजय स्मृती मात्र आहा तिसऱ्या विजयाकडे जाताना दिसतोय. संजय स्मृती नंबर 1 पोझिशनला जाऊ शकतो जर ही मॅच जिंकली आणि जर नेट रन रेटच्या बाबतीमध्ये जर टॉपर असतील तर ते नंबर 1 पोझिशनला जाऊ शकतो. या मॅच नंतर सुद्धा आपल्याला पाहावं लागेल की कोणत्या पद्धतीचा पॉइंट टेबल या ठिकाणी आपल्याला दिसतंय. डिस्प्ले होईल थोड्याच वेळामध्ये. ही मॅच गमावली आहे ती निर्मिक असोसिएशनने स्वतःच्या टेक्निकने किंवा स्ट्रॅटेजीने. काही स्ट्रॅटेजी दिसली नाही. त्यांचं एक्झिक्युशन अजिबात नव्हतं. गोलंदाजाकडे ए प्लॅन होता तर बी प्लॅनचा वानवा होती. प्लॅन ए सक्सेस नाही होत आहे. दुसऱ्या षटकामध्ये कमबॅक करून दिला होता. तिसऱ्या षटकामध्ये मात्र अनुराजने संपूर्ण गेम संपवलाय. 6 बॉल 2 धावेची आवश्यकता. अभिज्ञ नाटेकर सारखा फलंदाज. 6 बॉल 2 धावा. रनआउट गोलंदाज नाव सांग. गोलंदाज शेखर आहे ना हो एक्स्ट्रा प्लेयर. नाव माहित नाही. 5 बॉल 2 धावा. विक्रम नार्वेकर स्ट्राईकला आहे. 1 रन पाहिजे. 5 बॉल 1 रन पाहिजे. 6 बॉल 1 धाव पाहिजे. वाईड बॉल दिलाय का अंपायरने? येस, वाईड बॉल दिलाय. 6 बॉल 1 धाव आणि त्या 1 धावा येत आहेत वसूल केल्या जात आहेत. संजय स्मृती नेट रन रेटने सुद्धा पुढे आहात आणि ऑल द बेस्ट फॉर युअर फ्युचर मॅचेस. संजय स्मृती तिसरा सामना जिंकतोय या ठिकाणी.